श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एससी मधला दुसरा प्रकार दाखवणार आहे. त्याच्या 2 गोष्टी मी बनवलेल्या आहेत, त्या तुम्हाला मी दाखवत आहे. ही जी कॉइन बॅग आहे, हे मी तुम्हाला जो पहिला एससी दाखवला आहे त्याच्यापासून ही बनवलेली आहे. तर त्याचे टाके बघा, हे असे दिसतात. व्ही शेप मध्ये दिसतात. आणि जो दुसरा प्रकार मी आज तुम्हाला दाखवणार आहे, ही कॉइन बॅग छोटी, त्याच्यामध्ये हे पूर्ण असे स्क्वेअर टाइप क्रॉस स्टिच ज्याप्रमाणे असतात त्याप्रमाणे दिसतात. चला सुरू करूया. एससीचा सिंगल क्रोशियाचा दुसरा प्रकार. ह्याच्यामध्ये मी ह्याच्याच वरती पुढे स्टार्ट करत आहे. एक चेन घ्यायची आणि ह्याच्यामध्ये ही नेहमीप्रमाणे साखळीमध्ये टाकायचंय. पण नेहमी आपण घेताना दोरा असा घेतो, तो तसा न घेता हा वरून असा घ्यायचा आहे आणि दोघांमधनं काढायचा आहे. परत बघा दाखवते. हा ह्याच्यामध्ये घालायचा, नंतर सुई वर, दोरा खाली आणि मग तो खेचायचा आहे आणि दोघांमधनं काढायचं. नेहमी आपण काय करत असतो, सुई वर असं ट्विस्ट करतो आणि मग घेत असतो, पण यावेळेला असं ट्विस्ट करून असा घेत असतो सिंगल क्रोशियाला. पण तसं न करता ह्याच्यामध्ये घालून सुई वर, दोरा खाली आणि मग हे ह्याच्यातनं काढायचंय. परत एकदा जवळून दाखवते. हे बघा, ह्याच्यात घातल्यानंतर सुई वर, दोरा खाली आणि मग ह्यातनं हा खेचायचा. हे असं केल्याने हा तुम्हाला सिंगल क्रोशियाचा दुसरा प्रकार बघायला मिळतो. पहिला प्रकार हा असा दिसतो, व्ही शेप मध्ये दिसतो, आणि दुसरा प्रकार आहे हा असा दिसतो. तर मी हे पूर्ण तुम्हाला करून दाखवते. बघा, घालायचंय, दोरा खाली, सुईवरती काढायचंय आणि आता मी हे 2 दोऱ्याने केलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं जाड प्रकार तयार होतो याच्यामध्ये आणि दिसायलाही छान दिसतं. हे बघा, ह्याच्यामध्ये घालायचंय, सुईवर, दोरा खाली खेचायचंय आणि दोघांमधनं पण काढायचं आहे. हा आहे सिंगल क्रोशियाचा दुसरा प्रकार. आणि ज्याप्रमाणे सगळ्या ह्याला घालायला शेवटला स्लिप स्टिच लागते, त्याप्रमाणे ह्याच्यात घालायचंय. तोच दोरा ह्यातनंही काढायचा आहे आणि ह्यातनंही काढायचं. हे तयार झालं आपलं सिंगल क्रोशिया पार्ट 2. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आलेला तुम्हाला कळेल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्रॅक्टिस करा आणि मला कळवा की तुम्हाला दोन्ही सिंगल क्रोशे कसे बनवता येतात, जमलेत की नाही जमलेत, हेही मला कळवा. थँक्यू. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.